नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला काही रेसिपी बनवून दाखवणार नाही। आज मी तुम्हाला सोड्याविषयी माहिती सांगणार आहे आणि सोडे कसे घ्यायचे आणि कसे ओळखायचे त्याविषयी मी सांगणार आहे। कारण मला माझ्या सोड्याच्या कालवणाच्या खाली भरपूर अशा कमेंट आल्या होत्या की तुम्ही सोडे दाखवा, तुम्ही कसे आणता काय आणता। तर मी हे तुम्हाला सोडे दाखवत आहे। हे सोडे बघा बारीक आहेत आणि थोडेसे लालसर थोडेसे सफेद आहेत। तर सोडे कसे ओळखायचे चांगले बघा, याला वरचे भाग बघा काळे रेगेसारखं आहे आणि सफेदला पण बघायचं तर सफेदला बी वरती काळे रेगेसारखं असतं बघा। पण हे सोडे चवीला छान लागतात, बारीक आहेत पण चवीला छान लागतात। आणि एकदम जे सफेद असतात का नाही ते एवढे चवीला नसतात बघा। तरी लालसर सफेद घ्यायचे बघा, अर्धे लाल असतात आणि अर्धे सफेद असतात आणि बारीक सोडे आहेत बघा। त्यातलेच बघा एकदम हे मोठे सोडे आहेत बघा, किती मोठे आहेत बघा। अशा पद्धतीचे बघा कसे दिसतात, लाल सफेद असे दिसतात आणि असे जरी खाऊन बघितले ना एक नंबर चवीला असतात आणि छान लागतात बघा। ह्यात पण सोड्यामध्ये पण ना काय काय गोष्टी अशा कट करून पातळ कापून टाकतात, पण हे जे आपण बघून घेतले का नाही तरी सोडे बघा चांगले भेटतात। तर हे एक छोटेवाले हे त्यापेक्षा मोठे, आता ह्याच्यापेक्षा मोठे पण सोडे आहेत बघा। काही हे सोडे बघा त्याच्यापेक्षा पण मोठे आहेत। आपण एक बारीक बघितले, एक त्यापेक्षा थोडे मोठे हे त्याच्यापेक्षा मोठे आहेत बघा कसे सोडे आहेत। अशा पद्धतीत बघा सोडे असतात बघा कसे दिसतात आणि एकदम छान असतात। ते बघताना काय करायचं, सोडे बघून घ्यायचे व्यवस्थित, कारण एक दोन जागे जर तुम्ही बघितले ना तर तुम्हाला लगेच लक्षात येईल की सोडे कसे घ्यायचे बघा। असे काळसर असतात, पांढरे असतात, लाल असतात, मिक्स असतात सगळे बघा किती मस्त असे आहेत। आणि ह्याच्यापेक्षा बघा हे सोडे बघा, आता हे तुम्हाला लगेच ओळखू येतील। सोडे बघा किती मोठे मोठे आहेत असे, हे पण छान असतात चवीला। तर मी 4 प्रकारचे सोडे तुम्हाला दाखवायसाठी म्हणून आणलेले आहेत आणि मी हमेशा घेते बघा हे सोडे। शिवडीला स्टेशनच्या एकदम बाजूला सगळं सुक्या मच्छीचा बाजार आहे, मोठी दुकान आहे ती, कुठून पण घ्या। मी असं नाही की मी एकाच दुकानातून घेते, मी कुठल्या पण दुकानातून घेते आणि आपण बघून घेतलं की कळतं। असं नाही की आपल्याला एकाच दुकानाचं, तर मी एकाच दुकानातून कधी काय घेत नाही, जिथं मला चांगलं वाटेल तिथून घेते मी। तर बघा हे सोडे किती मोठे मोठे आहेत। तर हे सगळे सोडे बघा अशा प्रकारे असतात आणि मी अशा प्रकारे आणते। तर ह्यातलेच बघा हे सोड्याचे 2 पाकिट आहेत माझ्याकडे अजून बघा किती। मी तुम्हाला आपलं काढून दाखवायचं म्हणून ह्यातले एक एक पाकिट खोलून दाखवलेलं आहे। हेच मोठे सोडे आहेत बघा, ते मी मोठे सोडे आणलेले आहेत ते। ह्या सोड्याविषयी जर तुम्हाला माझी जर माहिती आवडली असेल तर बघा मला सांगा जरा, हे सोडे कसे भेटलेत, मला चांगले भेटलेत का ना असेच असतात का। तर जेवढं मी ह्याविषयी माहिती होती तेवढी सांगितलं। तर तुम्हाला जर कोणाला ह्याच्याविषयी चांगली माहिती माहीत असेल आणि मला सोडे चांगले भेटलेत का बघा, हे मला सोडे कसे भेटलेत मी सांगते। हे सोडे मला 1700 रुपये किलोनं भेटलेले। महाग भेटलेत का स्वस्त भेटलेत ते मला तुम्ही सांगा कमेंट करून खाली। आणि जर तुम्हाला जर हे माहिती जर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।